फॅबटेक इंजिनिअरिंग कुडाळ, GI रोलिंग शटर, गिअर शटर, कोलॅप्सिबल गेट्स, कंपाऊंड गेट्स, स्लेड गेट्स, ग्रिल्स सॉइल शीट प्रूफिंग, GI प्रोफाईल शीट प्रूफिंग आणि AC शीट प्रूफिंग. आमची वैशिष्ट्ये: क्वालिटी मटेरियल, क्वालिटी मेकिंग अँड क्वालिटी फिटिंग. आमच्याकडे अत्याधुनिक यंत्रसामुग्रीच्या सहाय्यानं सर्व प्रकारची औद्योगिक तसेच घरगुती फॅब्रिकेशनची कामं करून मिळतील. संपर्क: धनंजय मुकुंद चोपडेकर, 9158 75 1738. सिंधुदुर्ग जिल्ह्यात चोरांनी धुमाकूळ घातला असून मालवण आणि सावंतवाडीत अनेक बंद घरं फोडून लाखोंचा ऐवज लंपास केलाय. मालवण शहरातील भरवस्तीत बंद असलेली 3 घरं फोडली आहेत. यात रोख रकमेसह सोन्या चांदीचे दागिने असा लाखोंचा ऐवज लंपास केला गेलाय. सावंतवाडीत ही बंद घरात घरफोडी करण्यात आली आहे. इथून दागिने लंपास केले गेले. तर कणकवली तालुक्यातील नांदगाव येथे सुद्धा एक दुकान फोडण्यात आलंय. दुकान फोडणारे चोरटे CCTVत कैद झाले. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.